विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे तसेच इयत्ता 6वी गणित, इंग्रजी, विज्ञान या 3 विषयाचे मोफत मार्गदर्शन करतो. या मोफत मार्गदर्शनाचा जर लाभ घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588545308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक तसेच टेलिग्राम क्रमांक आहे. यावरती मला मॅसेज करा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करेन. मॅसेजमध्ये तुमचं नाव आणि वर्ग एवढी माहिती द्या, त्या वर्गाच्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला ॲड करेन. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. यामध्ये आपल्याला स्तंभालेख हा घटक आपल्याला आज अभ्यासायचा आहे. कोणता घटक अभ्यासायचा आहे? स्तंभालेख. घटक क्रमांक 6 स्तंभालेख. त्यातील स्वाध्याय क्रमांक 18 पाहू. तत्पूर्वी आपण आलेख म्हणजे काय तर पहा, या ठिकाणी एक हा आलेख दिलेला आहे. मग हे जे चित्र आहे याचं निरीक्षण करा. कशाचं चित्र आहे हे? लंब या इथं भारत लिहिलं, इथं श्रीलंका लिहिलं, या ठिकाणी धावा लिहिलेला आहे, इथं षटकं लिहिलेलं आहे. म्हणजे हा आलेख कशाचा आहे तर हा आलेख भारत आणि श्रीलंका यांच्या क्रिकेट सामन्याचा म्हणजे धावा दर्शवणारा आलेख आहे. म्हणजे काय दिलेलं आहे इथं पहा, हे षटकं आहेत. म्हणजे हे काय आहेत? षटकं आहेत. आणि ह्या काय आहेत? अशा धावा आहेत. मग हे 1 2 3 4 5 6 हे असे काय आहेत? हे षटकं आहेत. आणि या षटकामध्ये आता इथं भारताने या सर्वात जास्त या षटकामध्ये षटक कशाला म्हणतो आपण? ओव्हरमध्ये सर्वात जास्त धावा काढलेले आहेत. आणि हा जो इथला ओव्हर आहे तो ओव्हर काय झाला? मेडन गेलेला आहे. म्हणजे त्या ओव्हरमध्ये एकही धाव निघालेली नाही. आणि हे जे इथं गोल दाखवलं आहे ते या ओव्हरमध्ये 1 विकेट गेलेलं आहे, या ओव्हरमध्ये 2 विकेट पडले, या ओव्हरमध्ये 1 विकेट पडला. म्हणजे भारताचे किती विकेट पडलेले दाखवू लागले? इथं 4. आणि श्रीलंकेची सर्वात जास्त धावा या ओव्हरमध्ये झालेली आहे. हा ओव्हर काय? मेडन गेलेला आहे. आणि श्रीलंकेची 3 विकेट पडलेली आहे. म्हणजे 3 गडी बाद झालेले आहे. आलं लक्षात? मग पहा, ही माहिती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ही माहिती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ही माहिती क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. चित्रावरून किती बाबीची माहिती मिळते? चित्रावरून किती धावा निघाल्या, कोणत्या ओव्हरमध्ये किती धावा निघाल्या, कोणता ओव्हर मेडन गेला आणि कोणत्या ओव्हरमध्ये विकेट पडलेले आहेत म्हणजे गडी बाद झालेले आहेत, आणि किती गडी बाद झालेले आहेत हे पण यावरून आपल्याला लक्षात येतं. आलं लक्षात? चित्रात धावा दाखवण्यासाठी कोणते अक्षर दाखवले आहे? चित्रात धावा दाखवण्यासाठी कोणते आकार दाखवले आहेत? चित्रात धावा दाखवण्यासाठी लंब आयताकृती हे दाखवलेले आहेत. आणि षटक दाखवण्यासाठी इथे बॉलचा आकार दाखवलेला आहे. आलं का लक्षात? यावरून आपल्याला त्या क्रिकेटमध्ये कोणत्या ओव्हरमध्ये किती गडी बाद झाले, कोणत्या ओव्हरमध्ये किती रन निघाल्या हे सर्व आपल्याला माहिती या आलेखावरून मिळते. म्हणजे याला स्तंभ आलेख म्हणतात. हा जो आहे तो स्तंभ आहे. हा काय? स्तंभ आलेख म्हणतात. आलं लक्षात? मग याचाच एक दुसरा प्रकार आहे, तो पाहू आपण. संख्यात्मक माहितीवरून चित्र आलेख कसा काढायचा हे आपण पाहू पुढं. चला पहा, हा एक आलेख दिलेला आहे. इथं काय दिलेला आहे? हा चित्राचा आलेख आहे. काय आहे म्हणते या ठिकाणी? पहा विद्यार्थी मित्रांनो, हा संख्यात्मक माहिती आहे आणि त्याच्यावरून इथे एक आलेख दिलेला आहे. हे संख्या मोजायची आणि त्यावरून त्याचे दिलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत आपल्याला. मग इथं काय दिले पहा, एक चित्र बरोबर 5 वाहने घेऊन संख्या लिहा. एक चित्र म्हणजे किती वाहनं आपण समजायची आहेत, गृहीत धरायची आहेत तर 5 वाहनं गृहीत धरायची आहेत आपण. एक चित्र म्हणजे 5 वाहनं. आलं लक्षात? तर मग आपल्याला इथं काय दिले? वाहनाचा प्रकार दिलेला आहे. सायकल, स्कूटर, रिक्षा आणि बैलगाडी. आणि इथं पुढच्या ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? वाहनं दिलेली आहे. पुढच्या ह्याच्यामध्ये काय दिलेले आहेत? वाहनं. मग आपल्याला मग हा चित्राचा जो आलेख आहे यावरून आपण याची प्रश्नाची उत्तरं देऊ शकतो. कशी? समजा तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो की दिलेल्या माहितीवरून सायकलींची संख्या किती आहे. मग आता सायकलींची संख्या किती आहे? प्रमाण पहा, एक चित्र बरोबर 5 वाहने
म्हणजे एक सायकल कुठलंही एक चित्र जर घेतलं तर त्याचे आपण काय गृहीत धरायचे 5. मग इथं या ठिकाणी सायकलची संख्या किती आहे? 1 2 3 4 5 6. 6 आहे, पण एक चित्र म्हणजे 5 म्हणजे 6 पंचे 30. सायकलींची संख्या किती आहे? 30 आहे. आलं लक्षात? त्यानंतर या ठिकाणी स्कूटर दिलेले आहे. मग स्कूटरची संख्या किती आहे? 1 2 3 4 5. मग आता एक चित्र म्हणजे 5 स्कूटर आहेत. मग या ठिकाणी 5 चित्र आहेत, म्हणजे एकूण स्कूटरची संख्या किती झाली? 5 गुणिले 5 म्हणजे 5 5 25. स्कूटरची संख्या किती आहे? 25. त्यानंतर या ठिकाणी काय दिलेलं आहे? रिक्षा. मग हा रिक्षाचं किती चित्र आहे? 1. पण आपल्याला वर प्रमाण दिलेलं आहे की एक चित्र बरोबर 5 वाहने. मग आता एक चित्र स्कूटरचं आहे म्हणजे किती स्कूटर आहे तिथं? 5 आहेत. एक चित्र म्हणजे 5 वाहने म्हणजे एक स्कूटर बरोबर 5. आलं लक्षात? त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बैलगाडी दिलेली आहे. मग आता बैलगाडीची किती चित्र आहेत? 1 2 3 चित्र आहेत. मग आपल्याला या ठिकाणी काय म्हणतं? एक चित्र म्हणजे 5 वाहने. मग आता बैलगाडीचे 3 चित्र आहेत. मग एक चित्र प्रमाण काय? एक चित्र बरोबर 5. मग 3 चित्र बरोबर 5 त्रिक 15. 5 त्रिक 15. आलं लक्षात? मग विद्यार्थी मित्रांनो, सहसा असा आलेख दिला जात नाही. का? कारण की हे चित्र काढायला खूप वेळ लागतो. मग तीच माहिती चित्राशिवाय कशी दाखवता येते? लक्षात ठेवा, सायकलीची संख्या 30 आहे, स्कूटरची संख्या 25 आहे, रिक्षाची संख्या 5 आहे, बैलगाडीची संख्या 15 आहे. मग आता हीच माहिती आपल्याला वर जे आलेख पाहिला स्तंभ आलेख, त्या आलेखामध्ये कशी दाखवता येते? चला पाहू आपण. पहा, त्याच चित्राच्या आधारावर या ठिकाणी आपल्याला स्तंभ आलेख काढलेला आहे. काय दिलेला आहे पहा. ही वाय रेषा आहे. वाय प्रमाण काय आहे? वाय अक्षरावर एक एकक अंतर बरोबर 5 वाहने. एक एकक बरोबर 5 वाहने म्हणजे काय आहे? हे एक एकक जर असेल तर किती वाहने आहेत? 5. हे एक एकक, हे 2 3 4 5 6 म्हणजे एक एकक बरोबर 5 वाहने. मग आपल्याकडे रिक्षाचं एकच चित्र होतं. एक एकक म्हणजे इथं 5 हे. त्यानंतर आपल्याकडे सायकलची आता किती चित्र आहेत? हे एकूण सायकलची किती वाहनं आहेत? या ठिकाणी 6 एकक आहेत, तर इथं या ठिकाणी दिले बघा 30. हे 1 2 3 4 5 6 म्हणजे एक एकक बरोबर 5 वाहने. 6 पंचे 30 या ठिकाणी दिलेलं आहे. सायकलची चित्रे किती आहेत? 30. स्कूटरची किती आहेत? हे स्कूटर किती आहेत? चित्रे 6 आहेत, पण वाहनं किती आहेत? 30. आणि स्कूटर किती आहेत? या ठिकाणी 25. ऑटो रिक्षा 5, बैलगाडी 15. आलं का? अशा प्रकारे आपल्याला हा आलेख दाखवता येतो. एक्स अक्षावर हा जो आहे तो एक्स अक्ष आहे. हा आडवी रेष जी आहे तो एक्स अक्ष आहे. याच्या समान अंतरावर दाखवतात. आणि वाय जे आहे, वाय अक्ष हा वाय अक्ष आहे. हा वाय अक्ष आहे. या ठिकाणी इथं काय दाखवले आहे? संख्या दाखवलेली आहे. आणि इथं त्याचं स्तंभाच्या आधारे आपल्याला आलेख दाखवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी काय केले? वाहने व त्याच्या संख्या दाखवायच्या म्हणजे 5 15 25 30 या संख्या दाखवलेल्या आहेत. कुठं? या वाय अक्षावर. आणि प्रमाण काय आहे? एक चित्र बरोबर 5 वाहने म्हणजे एक एकक बरोबर 5 वाहने किंवा 5 वाहने बरोबर एक एकक. आलं का लक्षात? मग या प्रकारे आपल्याला पुढं एक त्यांनी काय केलेलं आहे? स्तंभालेख दिलेला आहे. सराव संच 18 मध्ये एक स्तंभालेख दिलेला आहे. त्यावरून आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो? प्रश्न सोडवायचे आहेत त्याच्यावर दिलेल्या आधारित. पहा, सराव संच 18 मध्ये हा एक प्रश्न दिलाय. काय दिलाय? पुढील स्तंभ आलेखात फेब्रुवारी महिन्यातील एका दिवसाचे वेगवेगळ्या शहराचे अंश सेल्सिअसमधील कमाल तापमान दर्शविले आहे. आलेखाचे निरीक्षण करा व प्रश्नांची उत्तरे द्या. या आलेखामध्ये काय केलेलं आहे? फेब्रुवारी महिन्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये तिथलं जास्तीत जास्त तापमान, कमाल म्हणजे जास्तीत जास्त, कमाल या शब्दाचा अर्थ काय होतो? जास्तीत जास्त तापमान दर्शवले आहे. मग आता या आलेखाचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि त्यावरून आपल्याला प्रश्न सोडवायचे. मग आता आलेखाचं निरीक्षण केल्यावर तुमच्या लक्षात येईल, सर्वप्रथम पाहायचं या ठिकाणी प्रमाण वाय अक्षावर काय दिलेलं आहे? प्रमाण जे आहे ते वाय अक्षावर दिलेलं आहे. एक एकक बरोबर 5 सेल्सिअस म्हणजे हे एक एकक बरोबर किती आहे? 5. या ठिकाणी 5 10 15 20 25 30 35 5 5 वाढत गेलेला आहे. हा वाय अक्ष आहे उभा. आणि आडवा जो आहे तो काय आहे? एक्स.
मी एक्स अक्षावर काय दिलेलं आहे, शहराची नावं दिलेत. काय आहे, पाचगणी, पुणे, चंद्रपूर, माथेरान, नाशिक. आणि वाय अक्षावर काय दिलेलं आहे, तापमान दिलेलं आहे. 5-5च्या पटीमध्ये तापमान दिलेलं आहे. आलं लक्षात. हा वाय अक्ष आहे, हा एक्स अक्ष आहे. एक्स अक्षावर शहराची नावं आहेत आणि वाय अक्षावर तापमान दिलेलं आहे 5च्या पटीमध्ये. या ठिकाणी प्रमाण पण दिलेलं आहे, 1 एकक बरोबर 5 डिग्री सेल्सिअस. मग आता या ठिकाणी आपल्याला पहिला जो प्रश्न आहे, काय आहे, उभ्या आणि आडव्या रेषेवर कोणती माहिती दर्शवली आहे. उभ्या आणि आडव्या रेषेवर कोणती माहिती दर्शवली आहे. तर पहा, उभ्या रेषेवर काय दिलेलं आहे. मग या ठिकाणी उभ्या आणि आडव्या रेषेवर कोणती माहिती दर्शवली आहे. मग उभ्या रेषेवर काय दर्शवलेलं आहे, उभ्या रेषेवर तापमान दर्शवलेलं आहे. आणि आडव्या रेषेवर काय दर्शवलेलं आहे, शहराची नावे. बरोबर आहे, शहराची नावे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय पहा, परत एक वेळेस तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. उभ्या रेषेवर काय दर्शवलेलं आहे, तापमान. हे पहा, इथं उभ्या रेषेवर इथं तापमान दर्शवलेलं आहे. आणि आडव्या रेषेवर काय आहे, आडव्या रेषेवर काय दर्शवलं, शहरांची नावे. बरोबर आहे. उभ्या रेषेवर तापमान आणि आडव्या रेषेवर शहरांची नावे. पहा, उभ्या रेषेवर हे तापमान दर्शवलेलं आहे, आडव्या रेषेवर शहरांची नावे. त्यानंतर प्रश्न दुसरा काय आहे, सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचे आहे. आता सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचे आहे, तर सर्वात मोठा आलेख कोणता आहे, स्तंभ कोणता मोठा आहे, हा आहे. किती आहे याचं पहा. तुम्हाला हे आपल्याला पट्टीच्या सहाय्याने पाहता येईल की कितीवर दर्शवतं, हे तापमान किती दर्शवतं याचं 35. शहराचं नाव काय, चंद्रपूर या शहराचं इथं कितीवर आहे, 35 डिग्री सेल्सिअस आहे. मग काय म्हणते, सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचे आहे, चंद्रपूर. सर्वात जास्त कोणत्या शहराचं तापमान आहे, चंद्रपूर शहराचं आहे. आलं का लक्षात. अशा प्रकारे याची उत्तरं द्यायची. चला, त्यानंतर प्रश्न तिसरा काय आहे, कमाल तापमान समान असणारी शहरे कोणती. म्हणजे जास्तीत जास्त तापमान समान आहे, दोघांचे तापमान कसं आहे, समान आहे. समान असणारी शहरं कोणती आहेत, बघा इकडे समान असणारी शहरं कोणती आहेत. आता तर समान कोणता आलेख आहे, तर हा आलेख आहे. हे दोन आलेख समान आहेत, त्यांचं 25 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. मग त्याचं काय आहे, एक माथेरान आहे आणि एक पाचगणी आहे. समान असणारे कोणते आहेत, माथेरान आणि पाचगणी. मग कमाल तापमान समान असणारी शहरे कोणती आहेत, एक माथेरान आहे आणि दुसरा कोणता आहे, पाचगणी. अशा प्रकारे काय अवघड नाही, खूप सोपं आहे. फक्त तुमच्या लक्षात आलं, याची प्रश्नाची उत्तर द्यायला काहीच अवघड जाणार नाही आपल्याला. आलं लक्षात. त्यानंतर पुढचा प्रश्न कोणता आहे, चौथा, कोणत्या शहराचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे. आता 30 अंश सेल्सिअस कुठं आहे, या ठिकाणी आहे 30 अंश. मग या 30ला पट्टी लावा, म्हणजे कोणत्या शहराचं मिळेल आपल्याला, तर हे कोणत्या, पुणे शहराचं मिळते. कोणत्या शहराचं, 30 अंश सेल्सिअस कोणत्या शहराचं आहे, तर पुणे शहराचं आहे. मग याचं उत्तर आपल्याला काय मिळेल, कोणत्या शहराचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे, तर उत्तर काय आहे याचं, पुणे या शहराचे तापमान 30 अंश सेल्सिअस आहे. पहा, 30 कुठं आहे, इथं, हे इथं कोणतं शहर आहे, पुणे. आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 काय आहे, पाचगणी आणि चंद्रपूर या शहरांच्या कमाल तापमानातील फरक किती. फरक विचारलेला आपल्याला कुणाकुणाचा, पाचगणी आणि चंद्रपूर या दोन शहरातील तापमानातील फरक विचारलेला आहे. मग पहा, पाचगणी कुठं आहे, इथं. पाचगणीचं किती आहे, स्केल लावून जर आपण पाहिलं तर किती येतं, 25. मग पाचगणीचं किती आहे, हे पाचगणी बरोबर 25 अंश सेल्सिअस. आलं. त्यानंतर पुढचं काय म्हणतंय, चंद्रपूर. आता हे चंद्रपूरचं सर्वात जास्त तापमान आहे, किती आहे, 35 डिग्री सेल्सिअस, 35 अंश सेल्सिअस. मग आता काय आहे,
चंद्रपूरचं किती आहे 35°C. आलं लक्षात? चंद्रपूरचं किती आहे 35°C. मग आता या दोघातील काय म्हणते, कमाल तापमानातील फरक विचारलेला आहे. मग आपण फरक काढू. मग आता फरक बरोबर मोठं काय आहे, चंद्रपूरचं जास्त तापमान आहे 35 वजा 5 गणितं 25, 35 वजा 25 करा, किती आला, 35मधून 25 गेले, फरक किती आला 10°C. फरक बरोबर 10°C. फरक उत्तर काय आलं 10°C हे उत्तर आलं. आलं लक्षात? ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. या आलेखावरून आपण हे जे 5 प्रश्न होते त्यांची उत्तरं दिली आहेत. अशा प्रकारे याचे उत्तरं आपल्याला द्यायची आहे. आलं का लक्षात? काय अवघड आहे का याच्यामध्ये? काहीच अवघड नाही विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपे प्रश्न आहेत. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा सराव संच 18 संपलेला आहे. एकच प्रश्न होता, स्तंभ आलेखावरून आपल्याला प्रश्नांची उत्तर विचारली होती. त्यानंतर आपल्याला माहितीच्या आधारे स्तंभ आलेख कसा काढायचा हे आपण सराव संच 19 मध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह क्लासचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, बाय, see you next period. Have a nice day.